अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा। नमस्कार बाळांनो, चला आज आपण आहे ना झटपट रव्याचा वडा बनवूया। तुम्ही मेदूवडा बनवता ना तसाच आपण रव्याचा मेदूवडा बनवूया। आणि हे मेदूवडा बनवायला फक्त 5 मिनिटं लागतात। तुम्ही सकाळी घाई गडबडीच्या कामाला हे रव्याचा मेदूवडा बनवू शकतात। मेदूवडा आहे ना लय झटपट बनवतो आणि खायला पण छान लागतो। चला मी काय काय सामान घेतले दाखवते तुम्हाला। ह्या वाटीनी आपण 2 वाट्या रवा घेऊ। आता ही 1 वाटी रवा भांड्यात ओतू। आता परत दुसरी वाटी रवा घेतलाय, हा पण याच्यात ओतू। तुम्ही कुठला बी रवा घ्या, बारीक घ्या जाडसर घ्या तरी चालेल। ह्या वाटीत थोडं आलं किसून घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या। आता हे आपण रव्यात घालू। ह्या वाटीत मी थोडा कढीपत्ता कापून घेतला, हा पण याच्यात घालू। ह्या वाटीत भरपूर मी हिरवी कोथिंबीर बारीक कापून घेतली, ही पण याच्यात घालू। हे चमच्यात थोडे जिरे घेतलेत, हे पण घालू याच्यात। हे चमच्यात थोडं मीठ घेतलं, हे पण घालू याच्यात। आता याला आपण सगळं चमच्याने मिक्स करू। ज्या वाटीने मी रवा घेतला ना त्याच वाटीने 1 वाटी दही घेतलंय। आता ही दही ह्या रव्यात ओतू। ही दही आहे ना थोडं आंबट आहे, 2 दिवसाचं दही आहे। आता आपण याला परत मिक्स करून घेऊ। आपण याच्यात दही घालतो ना मग वड्याचं पीठ मळायला जास्त पाणी नाही लागत आणि ह्या दह्यातच बऱ्यापैकी रवा आपला वल्ला होतो। आता हे मिक्स करून झालंय, आपण 2 चमचे पाणी ओतू। आता परत याला मिक्स करू। पाणी ना लय गपकन नाही घालायचं, असा अंदाज घेतच घालायचं। आता आपलं वड्याचं पीठ आहे ना जराशी घट्ट झालंय, आता अजून थोडं पाणी घालू याच्यात। परत याला मिक्स करून घेऊ। पहा बाळांनो, आता आपलं वड्याचं पीठ तयार झालंय। आता पाहिलं ना तुम्ही, मी साधारण 2 ते 3 चमचे पाणी घातलंय। आता मी चमच्यात 3-4 चिमूट खायचा सोडा घेतलाय, हे पण याच्यात घालू। सोडा टाकल्यामुळं काय होतं, आपला वडा छान फुलतो। आता परत याला मिक्स करून घेऊ। आता याच्यात सोडा घातलाय ना आपण, मग चांगलं याला मिक्स करून घेऊ। आता मी चमचा काढून ठेवलाय, याला हाताने मळून घेते। आता आपण सोडा घातलाय ना, असा हाताने मळलं ना मग सोडा चांगला मिक्स होईल। चला आता आपलं वड्याचं पीठ तयार झालंय। मेदूवडे तळायला कढईत तेल गरम करायला ठेवलंय। आता आपण मेदूवडे बनवायला सुरुवात करू। आता मी या फुलपात्रात पाणी घेतलंय, आता या हाताची बोट वल्ले करू। दोन्ही तळात मी वल्ले करून घेतलेत। असं हाताला पाणी लावलं ना मग वड्याचं पीठ आपल्या हाताला चिटकत नाही। आता आपण काय करू, थोडस पीठ तोडून घेऊ। आता वडा तुम्हाला किती मोठा किती छोटा बनवायचा त्याप्रमाणे पीठ घ्यायचं। आता या पिठाला आपण गोल आकार देऊ। पहा आता ह्या हाताहून ह्या हातावर पीठ घ्यायचं आणि याला गोल असा लाडू आणि आकार द्यायचा। आता हे गोळा आहे ना आपण हे तळ हातावर ठेवू। आता हे बोट आहेत ना मी पाण्यामध्ये वल्ले करते। आता या वल्ल्या बोटाने आपण हे वडा असा अलगद चपटा करू। आता याला आहे ना चांगला गोल आकार देऊ। असं बोटांना पाणी लावलं ना मग ही पीठ आहे ना बिलकुल हाताला चिटकत नाही। आता मी या हाताचं 1 बोट ह्या पाण्यात बुडून घेते। आता ह्या वल्ल्या बोटाने ह्या वड्याला मधभागी छिद्र पाडू। अगदी शेवटपर्यंत याला छिद्र पाडायचं। ह्या आपला मेदूवडा तयार झाला। मेदूवडा कढईत कसा सोडायचा हे पण तुम्हाला दाखवते। ह्या हाताच्या बोटावर हे वडा अलगद पलटी करायचा।
पाय वडा असा तेलात सोडायचा. तेलात सोडताना ना हळूच सोडायचा, नाही तर हातावर तेल उडन. मेदूवडे तळायला तेल जास्त कडक गरम नाही करायचं. आता आपण तेलामध्ये थोडस पीठ सोडून बघू. हे का आता ही गिटुळी हळूहळू वर यायला लागली. आपल्याला असंच तेल गरम पाहिजे. हे पा आता हे मेदूवडा अलग तेलात सोडू. आता दुसरा पण वडा सोडू. आता हे तिसरा वडा तेलात सोडू. चौथा पण वडा तेलात सोडू. आता या वड्याला आपण हलवून घेऊ. आता हे वडे जसे जसे तळते ना तसे जसे तेलाच्या वर येते. आपण यांना पलटी करू. गॅस आहे ना मी मध्यम केलाय आणि मध्यम गॅसवर यांना तळून राहिले. तुम्ही पण यांना लई फुल गॅसवर तळायचं नाही. या आपले वडे चांगले लाल रंगावर तळून झाले. असे ज्यांना लाल रंगावर तळून घ्यायचे. चला आता यांना काढून घेऊ. पहा मी यांना किती छान लाल रंगावर तळून घेतलंय. पहा आपले वडे किती कुरकुरीत झालेत. आवाजावरून तुम्हाला कळलंच असं. आता आपण यांना ताटलीत काढून घेऊ. पहा आपले वडे किती छान कुरकुरीत झालेत. आता दुसरे बी वडे अशाच प्रकारे तळून घेऊ. पाहिलं ना बाळांनो किती झटपट बनत येते रव्याची मेदूवडे. मग बाळांनो बनवताना माझ्यासारखे मेदूवडे नाश्त्याला. आता यांना आपण पलटी करू. पाहिलं तुम्ही किती झटपट बनलेत. अगदी 10च मिनिटात तयार झालेत. हे पण मेदूवडे आपले चांगले लाल रंगावर तळून झाले. आता यांना काढून घेऊ. त्या वड्यातलं सगळं तेल निथळलंय. आता याला काढून घेऊ ताटलीत. पहा किती भारी झालेत आपले मेदूवडे. पहा बाळांनो आपले झटपट रव्याचे मेदूवडे तयार आहेत. किती सुंदर बनलेत. बाहेरून छान कुरकुरीत झालेत. चला मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. ह्या पहा आतमध्ये मऊ मऊ झालाय आणि बाहेरून अगदी कुरकुरीत झालेत. ह्या पहा मी तुम्हाला दाबून दाखवते किती मऊ मऊ झालेत. वरून पण छान हलकेसे कुरकुरीत झालेत. याला रंग पण किती भारी आलाय. मग बाळांनो आवडले ना तुम्हाला आजीबाईची मेदूवडे. तुम्ही पण असेच मेदूवडे बनवा खा. तुमचे वडे कसे झाले मला नक्की सांगा. चला बाळांनो मी तुम्हाला थोडा मेदूवडा खाऊन दाखवते. लई भारी झालेत वडे. आतमध्ये मऊ मऊ बाहेरून कुरकुरीत एकच नंबर झालेत. पाहिलं तुम्ही किती झटपट 10च मिनिटात बनवले मेदूवडे. आणि तुम्हाला माझे मेदूवडे आवडले असेल ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. हसा खेळा खूप खूप मजा करा. आणि नाश्त्याला टेन्शन नाही घेत आणि आजीबाईची मेदूवडे बनवून खा. ते पण झटपट फक्त 10च मिनिटात. बाळांनो आवडले तुम्हाला आजीबाईचे झटपट मेदूवडे. बाळांनो आपला काळा मसाला आहे. तरीची लाल मिरची आहे. त्याच्यासोबत आपण कांदा लसूण मसाला आणलाय आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी आणली. चटणी ना खूप छान कुरकुरीत आहे. आणि कांदा लसूण मसाला आहे ना हा झटपट मसाला आहे. घाई गडबडीच्या टायमाला हे मसाला घ्या. झटपट कोणची भाजी बनवा. घाई गडबडीच्या कामाला माझा हे मसाला तुम्हाला खूप उपयोगी आहे.
तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल तर ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा। आतापर्यंत लई बाळांनी हे मसाले चटणी घेतली, त्यांना खूप आवडली। तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडेल। सोलापुरी शेंगदाणा चटणी तुम्ही जेवणाबरोबर खा, पराठ्या बरोबर खा, खूप भारी लागते। चला आता भेटू पुढच्या रेसिपीला।